Hi friends, welcome all of you to my channel Mathmitra. Me Balasaheb Zore. Aaj tumhala kaal, veg ani antar ya vishayi maiti sangnar ahe. Chala tar mang chalu karuyat. Tar mitranno aaj aplyala baghayacha ahe kaal, veg ani antar ya vishayichi maiti. He ganitamadhye kude kude vaparle jatat. Mitranno spardha pariksha ganitamadhye yavar pratyek parikshamadhye tumhi vegvegla pariksha bagha. ज्या परीक्षा स्पर्धा परीक्षेत असतात त्या सर्व परीक्षांमध्ये यावर एकतरी गणित हे निश्चितपणे असतं. यामध्ये आगगाडीचे गणितं असतात, त्यानंतर बोटचे गणितं असतात, विमानाचे गणितं असतात, कारचे गणितं असतात. तर आपण याला समजून घ्यायला सुरुवात करूया. मित्रांनो, काळ म्हणजे काय? तर टाईम. समजा एक कार ही औरंगाबादवरून मुंबईला 3 तासात पोहोचते. तर 3 तास, 3 आवर्स, इट इज अ टाईम. हा झाला काळ. ती कार 3 तासात जात असताना तिची स्पीड ही 70 किलोमीटर पर आवर असते. 70 किलोमीटर पर आवर ही झाली स्पीड. आणि त्या औरंगाबाद ते मुंबई हे अंतर 210 किलोमीटर आहे. तर हे झालं डिस्टन्स. म्हणजे काळ, टाईम किती लागला, त्यानंतर गाडीची स्पीड किती होती आणि त्यानंतर डिस्टन्स किती होतं. तर ह्या 3 गोष्टी आपण यावर आधारित असलेले बरेच गणित आपण समजून घेणार आहोत. तर मित्रांनो, जेव्हा आपण हे गणित बघतो यामध्ये सर्वात महत्त्वाचं एक सूत्र आहे, स्पीड इज इक्वल टू डिस्टन्स बाय टाईम. या सूत्रानं आपण सगळे बरेचसे गणित सोडवू शकतो. ह्या सूत्राकडे बघितल्यानंतर याचे आणखीन 2 सूत्र तयार होतात. जसे की वेग मीन्स स्पीड इज इक्वल टू हे आहे. तर जर आपल्याला अंतर काढायचं असेल, आपल्याला डिस्टन्स काढायचं असेल, तर हा काळ हा डिवाईडमध्ये, तुम्हाला सर्वांना माहिती आहे की डिनोमिनेटरमध्ये जो नंबर असतो तो इकडं न्यूमिरेटरमध्ये जातो. मग वेग इंटू काळ इज इक्वल टू अंतर. अंतर इट इज अ डिस्टन्स, इट इज अ टाईम, अँड दिस वन इज अ स्पीड. वेगसाठी आपल्याकडे सूत्र आहे अंतर बाय अंतर भागिले काळ. त्यानंतर अंतरासाठी सूत्र आहे वेग स्पीड इंटू टाईम, कारण हे इकडं आलं. आता आपल्याला टाईम शोधायचा असेल काळ, तर यासाठी काय सूत्र आहे? तर काळ मीन्स टाईम इज इक्वल टू हा वेग इकडं आहे, हा मल्टिप्लिकेशनमध्ये तिकडं डिवाईडमध्ये जाईल. म्हणजे अंतर भागिले वेग. हे 3 सूत्र, एका सूत्राचे आणखी 2 बनतात. हे 3 सूत्र आपल्याला प्रत्येक वेळी काम येणार आहेत आणि खूप महत्त्वाचे आहेत. मित्रांनो, यानंतर आपण युनिट्स बघणार आहोत. युनिट्समध्ये काय महत्त्वाचं आहे बघूया आपण. युनिट्स कोणकोणते आहेत या ठिकाणी? टाईम, टाईमचं युनिट काय आहे तुम्हाला माहिती आहे मोठ्या प्रमाणामध्ये, जर पाहिजे असेल तर आवर. आणि त्यानंतर सेकेंड्स, हे 2 टाईमचे युनिट आहेत. त्यानंतर अंतर म्हणजे डिस्टन्स. डिस्टन्सचे युनिट आहेत किलोमीटर आणि मीटर. आणि स्पीड, स्पीडसाठी युनिट आहे किलोमीटर पर आवर. किलोमीटर पर आवर किंवा दुसरं आहे मीटर पर सेकंड. हे युनिट आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत, लक्षात ठेवा. टाईमचं युनिट आहे आवर किंवा सेकंड, डिस्टन्सचं युनिट आहे किलोमीटर किंवा मीटर, आणि स्पीडचं युनिट आहे किलोमीटर पर आवर किंवा मीटर पर सेकंड. इथपर्यंत लक्षात आलं आहे मित्रांनो? तुम्हाला मी विनंती करू इच्छितो की माझ्यासोबत मी जे काही बोर्डवर लिहून देणार आहे ते तुम्ही लिहून घ्यावं, गणितंसुद्धा तुमच्या वहीवर लिहावीत, जेणेकरून तुम्हाला ते चांगल्या पद्धतीने समजतील. आणि मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडणार आहे. आवडल्यानंतर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रापर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा हे नॉलेज अगदी फ्रीमध्ये अवेलेबल होईल. मित्रांनो, एका ठिकाणी जर युनिट दिलं असेल किलोमीटर पर आवर, किलोमीटर पर आवर, आणि एका ठिकाणी दिलं असेल मीटर पर सेकंड, तर आपण किलोमीटर पर आवर असताना मीटर पर सेकंद वापरू शकणार नाहीत. म्हणजे आपल्याला काय करावं लागेल? किलोमीटर पर आवरचं मीटर पर सेकंदमध्ये रूपांतर करावं लागेल. मग ते रूपांतर कसं करायचं? एक किलोमीटर आहे आणि 1 सेकंड आहे तर चालणार नाही, किंवा 1 आवर्समध्ये आहे 1 मीटर्समध्ये आहे तर चालणार नाही. एकतर किलोमीटर आवर पाहिजे किंवा मीटर सेकंद पाहिजे. तर किलोमीटर आवरचं मीटर पर सेकंदमध्ये रूपांतर करण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं ते आपण समजून घेऊ. किलोमीटर म्हणजे किती मित्रांनो? 1 किलोमीटर इज इक्वल टू 1000 मीटर, राईट. आणि 1 आवर, 1 आवर इज इक्वल टू हाऊ मच सेकंड्स? तर त्यामध्ये 60 मिनिट
इंटू 60 सेकेंड्स, तर या दोघांचं जर मल्टिप्लिकेशन केलं तर 3600 हे आले लक्षात तुमचे. आता आपल्याला काय करायचं यानंतर, हे 1000 बाय 3600 इथं 00 गेट कॅन्सल. आता कशाने डिवाईड करू शकतो, 2 ने डिवाईड करू शकतो. 2 5 जा 10, 2 1 जा 2, इथं 1 उरला, 2 8 जा 16, मीन्स 5 बाय 18. तर मित्रांनो, आपल्याला किलोमीटर पर आवरचं मीटर पर सेकंडमध्ये रूपांतर करायचं असेल तर 5 बाय 18 त्या नंबरला मल्टिप्लाय करावं लागेल. एखादी स्पीड आपल्याला दिलेली आहे, सपोज आपल्याला दिलं आहे 36 किलोमीटर पर आवर, आणि आपल्याला हे पाहिजे मीटर पर सेकंडमध्ये, तर या 36 आपल्याला 5 बाय 18 मल्टिप्लाय करावं लागेल, म्हणजे आपल्याला मीटर पर सेकंडमध्ये ती स्पीड मिळेल. जसं की आपण बघितलं आहे की किलोमीटर पर आवरचे रूपांतर मीटर पर सेकंडमध्ये करण्यासाठी 5 बाय 18 गुणावं. एखादं किलोमीटर पर आवर दिलेलं आहे, त्याला आपल्याला मीटर पर सेकंडमध्ये कन्वर्ट करायचं असेल तर आपल्याला त्याला 5 बाय 18 मल्टिप्लाय करावं लागेल. तर आपण काय करूया, असे एक 2-3 उदाहरणं बघूया जेणेकरून तुमच्या लक्षात येईल हे आपल्याला कसं करायचं आहे. फर्स्ट एक्झाम्पल आपण बघूया. फर्स्ट एक्झाम्पल आहे 54 किलोमीटर पर आवर म्हणजे किती मीटर पर सेकंड. चला मित्र आपण करूया. मला सांगा, 54 किलोमीटर पर आवर आहे, आपल्याला किलोमीटर पर आवरचं मीटर पर सेकंड करण्यासाठी काय करावं लागतं, त्याला 5 बाय 18 मल्टिप्लाय करावं लागतं. सिम्पली मल्टिप्लाय बाय 5 बाय 18. 18 टेबल आहे तुम्हाला, 18 1 जा 18, 18 2 जा 36, 18 3 जा 54, किंवा दुसऱ्या पद्धतीने करूया, 9 2 जा 18, 9 6 जा 54, 2 1 जा 2, 2 3 जा 6, मग काय राहील आपल्याकडे, 3 आणि 5, 3 × 5 = 15 मीटर पर सेकंड. मित्रांनो समजलं तुम्हाला, इट्स व्हेरी सिम्पल. 18 3 जा 54, 3 5 जा 15, म्हणजे 15 मीटर पर सेकंड. चला तर दुसरं एक्झाम्पल बघूया. बघा मित्रांनो, या ठिकाणी 45 किलोमीटर पर आवर म्हणजे किती मीटर पर सेकंड. 45 किलोमीटर, सेम ॲज वी नो, काय करायचं आपल्याला, याला 5 बाय 18 मल्टिप्लाय करायचं आहे. व्हेरी सिम्पल, 45 मल्टिप्लाय बाय 5 बाय 18 = तर जसं आपण यापूर्वी केलं होतं, 18 टेबल येत नसेल तर 18 टेबलमध्ये हा नंबरही येत नाही, आपल्याला 9 मल्टिप्लाय डिवाईड करावं लागेल. 9 2 जा 18 आणि 9 5 जा 45, आलो इथपर्यंत. आता खाली 2 राहिल्यावर 5 5 5 5 जा 25 बाय 2, तर हे कसं डिवाईड करणार, इट्स सिम्पल, असं तुम्ही करू शकता, 25 बाय 2, 2 1 जा 2, किती उरले, 0, खाली घेतला 5, 2 2 जा 4, रिमेनिंग 1. नाऊ हिअर इज यू हॅव टू टेक द डेसिमल, आपल्या इथं डेसिमल घ्यावं लागेल. डेसिमल घेतला, खाली 0 दिला, 2 5 जा 10 अँड 0 0, दॅट मीन्स 12.5, इट इज 12.5 मीटर पर सेकंड. समजलं तुम्हाला, नक्की समजत असेल. तर मी आणखीन एक एक्झाम्पल सांगण्याचा प्रयत्न करतो, ते सांगतो आणि त्यानंतर तुम्हाला सोडवण्यासाठी काय एक्झाम्पल देतो. आणखी एक एक्झाम्पल बघूया, मग नंतर जे तुम्ही सोडवा. थर्ड एक्झाम्पल, 72 किलोमीटर पर आवर म्हणजे किती मीटर पर सेकंड. एवढं समजून घ्या, तुम्हाला पुढचे 2 एक्झाम्पल करायचे आहेत, त्यासाठी काळजीपूर्वक बघा. तुम्ही काळजीपूर्वक बघितलं तर तुम्हाला येणार आहे. आणि मित्रांनो तुम्हाला सांगू इच्छितो, हे एक्झाम्पल पहिले 2 प्रकार, किलोमीटर आवर टू मीटर सेकंड आणि मीटर सेकंड टू किलोमीटर आवर, हे जर जमलं तर पुढचं प्रत्येक गणित तुम्हाला अगदी व्यवस्थित जमणार याची मला खात्री आहे. पण हे गणित तुम्हाला अगदी काळजीपूर्वक बघावे लागणार आहेत. तर बघूया आपण काय, सिम्पल काय करायचं आहे, पाठ झालं तुमच्या. 5 बाय 18 याला काय करायचं, मल्टिप्लाय करायचं. मग 72 मल्टिप्लाय बाय 5 बाय 18, 9 डिवाईड करूया, 9 2 जा 18, 9 8 जा 72, 2 1 जा 2, 2 4 जा 8, आणि राहिलं कोण, 4 आणि 5, 4 × 5 म्हणजे 20, आणि आन्सर इज 20 मीटर पर सेकंड. मित्रांनो मला खात्री आहे तुम्हाला किलोमीटर पर आवर टू मीटर पर सेकंड कसं करायचं हे समजलेलं आहे. मी तुम्हाला 2 एक्झाम्पल देतो इथं बोर्डवर,
ते तुम्ही तुमच्या वहीवर लिहून घ्या आणि ते सोडवा. मित्रांनो, या ठिकाणी सरावासाठी तुम्हाला मी दोन एक्झाम्पल दिलेले आहेत. पहिले एक्झाम्पल आहे 90 किलोमीटर पर आवर म्हणजे किती मीटर पर सेकंद, आणि दुसरा आहे 63 किलोमीटर पर आवर म्हणजे किती मीटर पर सेकंद. हे दोन एक्झाम्पल सोडवा आणि आपण भेटूया पुढच्या भागामध्ये, ज्यामध्ये मी तुम्हाला मीटर पर सेकंडचं किलोमीटर पर आवर कसं करायचं ते सांगणार आहे. चला तर मग सोडवा गणित, आणि कमेंटमध्ये याचा आन्सर लिहायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रापर्यंत शेअर करा. थँक्यू.